या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। पंतप्रधान मोदींच्या काळात देशात 3,50,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तर सरकारच्या काळात बेरोजगारी वाढली अशी टीका अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुनगेकर यांनी केली आहे। कुडाळ तालुक्यात डेंग्यूनं थैमान घातलं। याच पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे। तहसील कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली। आठवड्यात 1 दिवस कोरडा दिवस पाळावा असं आवाहन करण्यात आलंय। सामान्य शिवसैनिकही नितेश राणेंचा पराभव करू शकतो असा विश्वास जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्यावर ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर यांनी पहिल्यांदाच प्रेसमध्ये व्यक्त केला। महागड्या कारमधून दारू वाहतूक करणाऱ्या कणकवलीतील दोघांना ताब्यात घेण्यात आलंय। एलसीबीनं नेमळीत ही कारवाई केली आहे। यात 8 लाखाच्या दारूसह 38 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। कणकवली शहरातील 2 दारू अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीनं धाड टाकण्यात आली आहे। त्यामध्ये 10 ते 12 हजाराचा दारू साठा जप्त करण्यात आलाय। गणेशोत्सवाच्या काळात गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मालवण शहरातील नियोजन करण्यात आलंय। मुख्याधिकारी संतोष जिरगे यांनी पार्किंग, वाहतूक व्यवस्था, पोलीस बंदोबस्त याचा आराखडा सादर केला। या बैठकीकडे माजी नगरसेवकांनी पाठ फिरवली। कणकवली तालुक्यात डेंग्यू सदृश रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये। कणकवली तालुक्यात 90 डेंग्यू सदृश रुग्ण आढळले। युवा सेना सचिव वरुण सरदेसाई 11 सप्टेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत। ते 6 ठिकाणी कॉलेज कक्षाचं उद्घाटन करणार आहे। मणेरीत तिलारी नदी पात्राच्या लगत सासोली हेदूस येथील लक्ष्मीकांत बाबूराव करमळकर यांच्या पोफळीच्या बागेत 30 ते 35 वर्षीय अनोळखी इसमाचा मृतदेह गुरुवारी आढळून आलाय। विषारी औषध प्राशन केल्यानं आंबडपाल येथील बच्चू राजू खरात यांचा उपचारादरम्यान ग्रामीण रुग्णालयात मृत्यू झालाय। संकटग्रस्त महिलांना तातडीनं मदत मिळण्यासाठी टोल फ्री 181 महिला हेल्पलाईन सेवा जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालयाच्या अंतर्गत सखी वन स्टॉप सेंटर इथं मोफत सुरू करण्यात आल्याची माहिती कार्यालयाचे अधिकारी सोमनाथ रसाळ यांनी दिली आहे। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कणकवलीत आनंदाच्या शिदाचं वाटप माजी नगराध्यक्ष समीर नलावडेंच्या हस्ते करण्यात आलं। महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सावंतवाडी नगर परिषदेकडून आवाहन करत शपथ देण्यात आली। चाकरमान्यांच्या परतीच्या प्रवासासाठी सिंधुदुर्ग एसटी विभागानं चोख नियोजन केलंय। यावर्षी परतीच्या प्रवासासाठी 396 बस फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं असून आतापर्यंत सुमारे 200 बस फेऱ्यांचं बुकिंग झालंय। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील परशुराम घाटातील कठीण कातळ फोडण्यात यश आलंय। त्यामुळे आता दुसरी मार्गिकाही सुरू करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झाले। राज्यात अनेक ठिकाणी मान्सून सक्रिय झालाय। हवामान विभागाने संपूर्ण कोकणसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय। एसटी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात ही 34% 38% करण्याच्या प्रस्तावावर शुक्रवारी मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे। निजामकालीन कागदपत्रात कुणबी नोंद असलेल्या मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे। मात्र निजामकालीन कागदपत्र कुणाकडे उपलब्ध नाही, त्यामुळे यात अडथळे येत आहेत। कोरोना काळात मुंबई महापालिकेनं स्थलांतरित कामगारांना खिचडी देण्यासाठी राबवलेल्या योजनेत कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाला असून ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची मुलगी, भाऊ तसेच निकटवर्तीयांना लाभ झाल्याचा गंभीर आरोप किरीट सोमय्या यांनी केला। निवडणूक शपथपत्रात गुन्ह्यांची माहिती लपवल्याच्या प्रकरणातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची निर्दोष मुक्तता झाली आहे। नागपूरच्या प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालयानं शुक्रवारी हा निर्णय दिला। उद्धव ठाकरे यांचे पार्टनर रवींद्र वायकर यांनी मुंबई उच्च न्यायालयानं याचिका फेटाळली आहे। त्यामुळे त्यांच्या 500 कोटीच्या पंचतारांकित हॉटेलवर हातोडा बसणार अशी माहिती पत्रकार परिषदेत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिली आहे। आमदार नितेश राणे यांनी पुण्यात जाऊन वादग्रस्त भाषण केलं। भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांनीही नितेश राणेंना खडेबोल सुनावत त्यांच्यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होतीये, त्यामुळे मी पक्षाध्यक्षांना पत्र लिहिणार आहे असं म्हटलंय। छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध करण्यासाठी वापरलेली वाघनखं भारतात परत आणली जाणार आहेत। नोव्हेंबरमध्ये योग्य तिथीला वाघनखं परत आणणार असल्याची माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे। कर्नाटकची राजधानी बंगळुरूतील आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका प्रवाशाच्या बॅगमध्ये 55 अजगर, 17 किंग कोब्रा आणि 6 माकडं जप्त करण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे।
अमेरिकेच्या अलास्का किनाऱ्याजवळ समुद्रात एक अजब वस्तू मिळाली आहे. नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशननुसार ही वस्तू समुद्रातील एखाद्या जीवानं दिलेल्या अंड्याचा अवशेष असू शकतं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.